हे फाटलं कसं पाठी एवढं? काय फाटलं? काय ते खिळा बिळा लागली की काय? तिघा ना. चला आत्ता कुठे जाणार आहे? आम्ही मार्केटला चाललो भाजी आणायला. मी तुमच्या इकडे जाऊन बघू का वरती? लॉक आहे लॉक. टेरेस बघायचं होतं मला टेरेस. लॉक आहे ना? चला आता आपण जाऊया. आम्ही मार्केटमध्ये जातोय. काय काय राहिला? भाजी, दूध आणि थोडंसं काहीतरी देवाचं सामान. बरोबर. काय रॉयल ट्रीटमेंट आहे. कॅमेरामॅन ऑलरेडी उभा आहे इकडे. चला तर जरा कॅमेरा ह्याच्याकडे देऊया, काजलकडे. चला आता रस्ता दाखवा मला. रस्ता दाखवायचा पण तुम्हाला कॅमेरा पण असं जरा वरती पकडायचा आहे. इथून सरळ. कुत्तू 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 घाबरतो. हाच रस्ता आपण आधी आलेलो नाही का? हाच रस्ता होता तो. आपण ह्याच रस्त्याने येतो जातो ना. लवकर पोचतो ना. तिकडे पुढे आपल्याला डॉग पण भेटले होते ना. हे बघा तिकडे एक डॉग बसलेला आहे. येताना आपण सर्वांना खाऊ घेऊन येणार आहे. याच रस्त्याने यायचं आहे का? येऊ शकतो या रस्त्याने पण. हो लास्ट टाइम तुला तो छोटा डॉग होता बघ तिकडे. तो त्याची मंचुरियन तू का नाही खात? माझा उपवास आहे. हां आज उपवास आहे ना. तो म्हणतो तुझा सारखा उपवास असतो. उपवासाच्या दिवशी बाहेर आल्यावर ज्या दिवशी उपवास असतो तो उपवासच असतो. ज्या दिवशी उपवास असतो तेव्हा बाहेर नाही जायचं. पण आता खायला नाही मिळत. मंचुरियन म्हणजे एकदा जेवण उपवास असतो ना, मग मध्ये मध्ये खायचा नसतो. कधी येईल हा व्लॉग? हा ब्लॉग आता 3-4 दिवसांनी येणार. आता हे बघा बघत राहायचं 4 वाजता. आम्ही इकडे आता बदलापूरला येऊन मंचुरियन खात होतो. तर आम्हाला आमचे सबस्क्रायबर भेटले. नाव सांगा. पूजा भोसले. आता येणार तुम्ही. चलो ऑल द बेस्ट. तुम्ही काय मम्मीची रेसिपी बघता? येस रेसिपी बघते. तुमचा साखरपुड्याचा ब्लॉग सगळं बघते. कधीपासून बघायला लागले? लास्ट इयरपासून बघते. अरे वा. चलो बाय ऑल द बेस्ट. माझ्या कमी महागच झाले. खूप महाग झाले. माझं महाग झालं. आम्ही तर काय करणार? तुला घेतलं दूध बिस्किट. हा बिस्किट कोणाला माहिती आहे का? इकडे इकडे इकडे. बस तेवढं. तिकडे एक ना 2 त्यांना दे. पैसे घ्या. ते आपण तिकडे घेतलेलं त्यांच्यासाठी घेतलेलं. ते इकडे एक आलं. रोज खाल्लं ते. आता बघा परत आपण आता बिस्किट आपण देत होतो आणि सामान घेतलं ग्रॉसरी. तिकडे पण आपल्याला सबस्क्रायबर भेटले. हाय करा. आता तुम्ही उद्या दिसणार. तर ज्यांच्यासाठी बिस्किट घेतले ते आमचे कुत्तू आहे इकडे. आणि मी काय म्हणतो कधी कधी ना मम्मी अशा आजीकडून पण असं काहीतरी घ्यायचं विकत आहे ना. ते 10-20 रुपयासाठीच बसलेले असतात तिकडे. बरोबर ना. आता जरा कॅमेरा मी हँडओव्हर करतो काजलकडे. अरे वा शेवटी आलायला लागली. रेडी एकदम रेडी. रेडी. तिघा ना. तो मोठा आला. तुम्हाला भीती वाटते ना? नाही भीती नाही. म्हणजे जास्त आलं तर भीती वाटते. मोठे मोठे आरामात दे आरामात दे.
एका बाजूला टाकला तर माणसं येतील परत. आपण आलो बघ. हा बघ, हे झालं. तिथे कोपऱ्यात टाका म्हणजे खातील. तिकडे पुढे जा, ह्याला दाखवून पुढे घे. खा खा. तू रस्त्यात नको टाकू, माणसं येतात नाही ते ना. खाणार सर्व. मग ते रस्त्यातले कचरा बिचरा आहे ना ते साईडला करायला. हे बघा आमचं बिस्किटचा पुडा संपलेला आहे. चला बाय बाय केलं त्यांनी. असे कुत्र्यांना बिस्किट द्यायचे ना. आणि हे Dog's जो कचरा बिचरा आहे तो घरी जाऊन आपल्या डस्टबिन मध्ये. आता बघा हा कचरा आम्ही कुठे टाकत नाही, आमच्याच बॅग मध्ये साईडला ठेवतोय बघा. अरे वा, ब्लॉगिंग शिकली का तू? आता माझा हात नाही, तुम्हाला एक खरं सांगतो, ब्लॉगिंग करणाऱ्याचे हात दुखतात. दुखतात. हो. हे ना हे शोल्डर Camera वरती दुखतं धरून, असं. हे जेव्हा असा कॅमेरा पकडतो ना आपण असा, तर हा जो हात आहे ना हा राईट हँड स्पेशली ज्या हातात आपण रेग्युलर कॅमेरा पकडतो ना तो हात जरा पेन करतो कधी कधी, पण एक्सरसाइज केले नाही होत. इथे आपल्याला 2 सबस्क्रायबर भेटले. हे मस्त डिझाईन लावली आहे ना, ऑटोमॅटिक डिझाईन आलेली. आली आहे. तर आज आम्ही काय काय शॉपिंग केली? भाजी घेतली. दूध सर्वात आधी आपण डब्बे घेतले, हो. मग भाजी घेतली. दूध घेतलं आणि आता चाललो घरी. हां. आणि कोणीतरी मंचुरियन पण खाल्लं, तसं मी पण खाल्लं. दोघांनी खाल्लं. अच्छा. हे झाड दाखवा, हे बघा. आणि आम्हाला सबस्क्रायबर तर बाहेर भेटतातच. आणि तुम्ही आम्हाला बाहेर भेटता ना, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये यायचं असेल तर सांगा, है ना. हां, कोणाकोणाला कसं आवडतं, कोणाकोणाला नाही आवडत. तुम्ही गप्प बसला तर आम्हाला समजणार नाही की तुम्हाला यायचं आहे की नाही ना. जे घेऊन आलेलो आहे आम्ही. तुमच्या नेहमीप्रमाणे दरवाजे बंद असतात. सिक्युरिटी खूप टाईट आहे इकडची. आतून बाहेरून सर्व बंद करतात. हो, डॉग्स आहेत. बरेच लोकांची कंप्लेंट येते ना मग, हां, म्हणून. ये मी चल, ये बंद करते जा. चलो अभी ऊपर अभी मिलते हैं डायरेक्ट 3rd फ्लोर पे. इकडे लिहिलं आहे ना आम्ही थुकून जावा वरती. हां, लास्ट टाइम माहिती आहे ना. आता जरा अंधेरा होणार आहे, अंधेरा कायम रहे. कोणाचा डायलॉग आहे सांग? तमराज किल्विश शक्तिमानमध्ये. बापरे. दमलेले माणसाने यावे. मास्क घालून अजूनच कोंडायला होत आहे. तुमच्या इकडे सर्व भाज्या 100 रुपये किलोच्या वरच्या आहेत. हां, भाज्या खूप महाग आहेत. ते म्हणतात तुम्ही शुभांगी किरणा आता महाग देणार. खूपच महाग आहे. चलो दरवाजा बंद करू. तुम्ही दूध ओतून जायची निंजा टेक्निक तुला दाखव. दूध गरम करायचं ना, आता उभं राहायचं बाहेर येऊन. आता दूध ठेवलेलं आम्ही गरम करायला. काय झालंय? व्हॉट इज दिस काजल? दूध का मी फोडणी देते ना. मम्मी त्याच्यामध्ये शिजून घे. हे मम्मी हळद आणि टोमॅटो आता डाळीमध्ये शिजताना टाक. हे मम्मी हा. हे फाटलं कसं बाटी एवढं? काय म्हटलं? काय ते खिळा बिळा लागला की काय? काय ते रे? आकार आहे तसा तो डिझाईन. डिझाईन आहे. माहिती आहे ना. तेच आपली सुनीता ताई आहे माहिती आहे ना, हा. तिची पण अशी खूप मोठी ब्लाऊज अशी तेच मी असतो. बोललो फाटलं काय तुझं? हे असे ड्रेस पीस वाचवतात ना मम्मी. वाचवतात नाही, ती डिझाईन आहे. ते काय तेवढ्याशा कपड्याचं काय होत नाही. समजलं रे बाबा, समजलं. आता काय बनवते तुझी मला सून? माहितीये तू पण मस्करी करतो ना. हा. काय बनवते तुझी सून लपून लपून? लपून जेवण बनवते. जेवण बनवते, वरण करते. काय जेवणाला काय आज? वरण भातचा कुकर लावते. वरण आणि भात. भेंडीची भाजी. वरण म्हणजे कोणतं वरण आज? हे ही कोणती तूर डाळ? डाळ. तूर डाळ आहे ही वाली. तूर डाळ. आईला नाही चालत ना तूर डाळ. हा, मी तूर डाळ नाही खात ना पप्या. नाही खात तूर डाळ. हा, खाली तुम्ही खाता एकच. ना? हा, मी माझं खातो. पथ्य फक्त एकावर आहे, तूर डाळ खात नाही. आणि मी माझ्या मर्जीने मी दूध नाही पीत. हा, लॅक्टोज का इंटॉलरंट. म्हणजे? दूध नाही चालत आहे, पोट. दूध नाही चालत. हा. हा. तूर डाळ मग नाही खाणार, मग तू काय खाणार मग आज? आज आज माझा उपवास आहे. हा आहे ना. हा. म्हणून आई आज मी उपवासाला रताळ खाणार आहे. हा, रताळू. आणि आम्ही भेंडी घेतलेली किती रुपये पाव आहे ती? 30 रुपये ना. 30. आता ती डाळ लावते ना, आता फक्त मी तिला एक शिकवलं की ह्याच्यामध्ये ना हळद टाकायची आणि एक टोमॅटो कापून टाकायचं, मग डाळीबरोबर शिजून येईल.
आणि ती तांदूळ धुते. फक्त भाजी बनवताना आम्हाला दाखव, ठीक आहे? भेंडीची भाजी बनवते. मी तुला भेंडी कापून देते. नको आई, झालं माझं, कापते मी. रतुल हे ह्याच्यामध्ये काय आहे अय्या, मला वाटलं त्याच्यामध्ये काय भरलेलं आहे काय ते कशात? कुरकुरीत शंकरपाळे असतात ते. खायला वाटलेलं तुला जरा ते? नाही नाही खायला नाही हा वाटलं. असं ना लास्ट आहे ना दचकायला होतं ते, म्हणजे हा, असं दिसायला हे छान दिसतं ना, हे आणि एक पाटी ते cover आहे त्याचं ना? कव्हर आहे ना, असं वाटतं ते भरलेलं आहे हा, का. ते असं वाटतं भरलेलं आहे. हे 5 स्टार आहे. हे 1 2 3 4 फ्रीजला अवॉर्ड भेटलेला आहे. अवॉर्ड भेटलेले आहेत. हा. अवॉर्ड मिळाले फ्रीजला. बार्सिलोना हा. बाहेर गेलो ना. बार्सिलोना आहे ते. बाहेर गेलो. चला आता हे सर्व जे डबे खाली आहे त्याच्यात आता दिवाळीचं फराळ भरणार आहे त्याच्यात पटापट डब्बे सगळे भरून दिसणार एकदम. आता पटापट. आमचं फराळाचं चालू होणार आहे. आता दिवाळीचं कारण फराळ तुम्हाला आता कसं माहितीये, कधीतरी काय प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपलं शॉपिंग करून घेतली पहिली. बरोबर आहे. आणि कसं माहितीये, माणसं आधी 8-15 दिवस आहे ना, आपण रेसिपी टाकतो ना, तेव्हा माणसं कशी बघून सोडतात, करूया सावकाश असं म्हणत पुढे पुढे बघत जातात ना, आणि पाठचं विसरून जातात. म्हणून मी काय म्हटलं, दिवाळी यायच्या आधी 4 दिवस मी फराळाचं तयार करते. म्हणजे शुभांगी खीरचा फराळ आता गरम गरम ताजा ताजा खायचा. आता येणार आहे, तुम्ही हा. बघून बनवू शकता तसं. आणि हा फराळाचा आहे ना, आता ही दिवाळी मी काजलच्या घरी करणार आहे. हो. ते आता तुम्ही बघा कशी कशी. शंकरपाळी तुम्हाला असे सर्व प्रकार तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे मिळणार आहे. आता शंकरपाळी पण बघा, मैद्याचे पण बनवतात गव्हाच्या आणि पिठाचे. गव्हाच्या पिठाचे पण तुम्हाला दिसणार आहे. कधी मिश्रणामध्ये दूध साखर करून मिश्रण करून बनवणार आहे, तर कधी रवा मिक्सरला लावून करणार आहे. वेगवेगळी पद्धत तुम्हाला दिसणार आहे सर. आता सध्या तर काय भेंडी, हे आपलं जेवणाचं. रात्रीचं जेवणात हे भेंडी ए गवार. तू भेंडी दिख रही, तू भेंडी दिख रही आहे. हे काय केलं, कानाला लावलं काय, कानाला लावून काय होतं. काय नाही. इकडे हो कुकर झालाय. आज नवीन काय दिसतं माहितीये का किचन मध्ये. होते आणि मग भेंडी आज किचन मध्ये आज किचन मध्ये नवीन काय दिसतं माहितीये का काजल. काय काय दिसते मम्मी आज नवीन किचन मध्ये. टिकली बघ एवढी मोठी लावली आहे. व्हेरी गुड व्हेरी गुड. बरोबर बोलली मला. बरोबर ओळखली आई नाही आहे. बोलली, ताई बोलली मला. हा आज आपण एकमेकीने ताई बोलायचं. ताई कारण ही विहीण आमची विहीण बाई ताई आहे ना. विहीण ताई. आई मुलीची आई होते हम्म. है ना. आपण बहिणी बहिणी. आम्ही बहिणी बहिणी. मग आपण एकमेकीला ताई बोलूया, ताई, माई बोलूया. ताई माई. आता ठरवूया आपण सगळ्यांच्या समक्ष. हा. तुम्ही मला काय बोलणार, ताई मी तुम्हाला काय बोलणार. माई. ए नको ताई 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 बोलायचं. बरं, ताई ताई. माई. नको. नाही, मोठ्या बहिणीला पण माई बोलतात. ताई माई. गावाला. आता विचार करा पक्का. पक्का. न पप्पूवर मारा शिका. आणि आजपासून आम्ही झालो बहिणी बहिणी. आम्ही हा. झालो बहिणी बहिणी. ताई बोलायचं. मग आम्ही भाऊ बहिणी का. ताई. लागली वाट. तुम्ही काय. आणि बहिणी नाही, बहिणी म्हणजे मावशीची मुलगी, आता मग आपण- बहीण झाली ती. नाही, एक विहीण रिश्ता म्हणजे ताई असतो. ताई असतात. रिश्ता असतो ना एक रिश्ता. असा. ते कसं म्हणजे आपण रिश्ता विहीण विहीण आहे ना, विहीण विहीण आहे ना. हम्म. मग आम्ही बहिणी बहिणी झालो आपण. म्हणजे आपण ताई ताई बोलायचो. बरोबर. हा, असं. आता करा लवकर घाई. आता चला, गाई. मस्तपैकी. इकडे काय टाकलेलं हो, आहे. आम्हाला त्या कोकम करा. कोकम सरबत साखर पाहिजे ना. नाही त्याच्यामध्ये हा गोड आहे ही ते. ओरिजिनल एवढी गोड मग नाही. तुम्ही बघा काय तो. आणि मी तर साखर टाकून आणि माझ्यामध्ये जरा साखर कमी टाका कारण ज्यूस मला मध्ये फराळाचं साखर खायचं आहे. टाकते आहे. हा? आणि चहा बनवला ती डायबिटीसची. हो माझ्यामध्ये कमी टाका साखर. कमीच टाक. ते बोलते काय गडबड आहे, ज्यूस पियायची बाबा. बाबा इथं रेसिपी राहिली बाजूला ज्यूस प्यायची. चला मग आता बाहेर आपल्याला रेसिपी म्हणजे कशी दाखवायची आहे, ते माणसं करणार आहेत समोर. बरोबर. म्हणून ती गडबडीमध्ये नाही, म्हणून आम्ही शांत बसलोय. कारण तिला पहिलं स्वयंपाक करायचा आहे. हा ते डाळ आणि भात आणि नंतर- भाजी बनवते ना. रेसिपी झाल्यानंतर कसा कंटाळा येतो ना स्वयंपाक करायचा. हो बरोबर. नाही तर काय म्हणून आधीच कोकम म्हणून ते आधी खातो. चला. चला द्या आमच्या हातात. चला या ताई. चला ताई. काजल ताई पिणार नाही. आलेले आहे भेंडी हो काजल ताई. हे भेंडीचा भेंडीचा रंग आणि हो, माझा हो, ताई. पत्त्याचा रंग सेम आहे. आता आपलं नातं समजलं ना. हा. वीण असल्यामुळे ते बहिणी झाले. म्हणून एकमेकींना ताई बोलायचं. काजळ ताई तुम्ही साखर बरोबर ढवळलेली नाही आम्ही चमचा बघा. नाही, 2 चमचा नाही नको ना. ते म्हणतात ते तुम्ही सर्व कमेंट मध्ये खूप जण म्हणतात की तुम्ही सर्व सेमच दिसता म्हणतात. मग सेमच आहे. कधीतरी होतो आम्ही एकत्र ना. ती थोड्या दिवसासाठी वेगळे झालो होतो. आता परत एकत्र आलो.
अम्मा 2 चमचे आण. आम्हा आम्ही ताई आणि अम्मा. आणि ती आता बोलते, तू पण पहिला आम्हाच ही बोलायचं. आमची मा साऊथ पण ही बोलायचं. आमची साऊथ इंडियन मुलगी. नाही पप्पू पण पहिला आहे ना मा बोलायचा. हा हा. ती बघ ती काय करते. मम्मी ए, ताई चमचा ना. आण ना आईना. ताई काय बोलायची माहितीये का? काय? मिमी हा मिमी मम्मी. मला मम्मी नाही बोलायची. मिमी. मिमी आता बघूया जरा डार्क चॉकलेट वर कोकम सरबत पिऊन कसं वाटतंय. डार्क चॉकलेट खाऊन ना तोंड कडू झालं पूर्ण. डार्क चॉकलेट घ्या मला माणसाने खुशीत राहायचं असेल तर असं मिळून मिसळून राहायचं. आणि असा कोकम प्यायचा. आता कोकमच पाहिजे. अरे वा. आणि भेंडी कापताना हाताला कसं होतं ते बघा जरा. बघा तिकडं. आणि भेंडी कापताना जरा भेंडीमध्ये आतमध्ये बघायचं. हा म्हणून माझी मुंडी खाली आहे. कोणतरी दादा बाबा असतो. भेंडीमध्ये. किती सिटी झाली आहे? 2. किती सिटी वाजवायचे तसे? 4.